नमस्कार. कृष्ण आणि राधा यांचं जे प्रेम आहे ते युगानुयुगापासून आज तागायत आपल्याला ऐकायला मिळतं. गोकुळामध्ये केलेल्या लीला याच्यामध्ये राधेचं आणि कृष्णाचं लोभसवाणं रूपडं आपल्याला कथांमधून ऐकायला मिळतं. आणि त्यांच्या दोघांच्या प्रेमातला दुवा आहे पावा. हा पावा जो आहे या पाव्याचं सुमधुर असं एक काव्य आपल्यासमोर मी विदित करीत आहे, सादर करीत आहे. कवितेचं शीर्षक आहे अद्वैत. यमुनेचे संथ निळे ते स्थिरस्तब्ध जाहले पाणी. यमुनेचे संथ निळे ते स्थिरस्तब्ध जाहले पाणी. कान्हाच्या बासरी मधले स्वर बहरे मौक्तिक वाणी. कान्हाच्या बासरी मधले स्वर बहरे मौक्तिक वाणी. आली ती मंजुळवाणी ते मंद्र लागले सूर. आली ती मंजुळवाणी ते मंद्र लागले सूर. राधेच्या अंगावरती रंध्रातून आला पूर. राधेच्या अंगावरती रंध्रातून आला पूर. ते मुक्त भाव दाटून ती येई शिरशिरी गात्री. ते मुक्त भाव दाटून ती येई शिरशिरी गात्री. गडबडून जाई चित्त ती विव्वळ हो दिन रात्री. गडबडून जाई चित्त ती विव्वळ हो दिन रात्री. धेनू त्या झाल्या गोळा नि व्यक्त सडांतून होती. धेनू त्या झाल्या गोळा नि व्यक्त सडांतून होती. व्याघ्रांच्या मुखामधुनी मृदुमंगल ती घुरघुरती. तो शुद्ध वात हरवून, तो शुद्ध वात हरवून स्थिर होई कदंब पाणी. ते किलबिलनारे पक्षी स्थिर होत शांत उडतानी. ते किलबिलनारे पक्षी स्थिर होत शांत उडतानी. पावा तो तरल मनाचा, पावा तो तरल मनाचा हळू फुंकर घाली कान्हा. पावा तो तरल मनाचा हळू फुंकर घाली कान्हा. वृक्षांना आले कर्ण तृणपाती वळवी माना. वृक्षांना आले कर्ण तृणपाती वळवी माना. गोकुळ ते होऊन वेडे धावतील यमुने काठी. गोकुळ ते होऊन वेडे धावतील यमुने काठी. स्वरविहार बोटे फिरती बघण्याला होई दाटी. स्वरविहार बोटे फिरती बघण्याला होई दाटी. आल्या त्या गोपी आल्या, आल्या त्या गोपी आल्या जल भरण्या कारण होई. आल्या त्या गोपी आल्या जल भरण्या कारण होई. त्या मार्दव स्वरलहरीनी आणि स्वतःस विसरून जाई. त्या मार्दव स्वरलहरीनी आणि स्वतःस विसरून जाई. ते अलौकिकाहून साक्षी, ते अलौकिकाहून साक्षी ब्रह्म्याने केली कमया. आणि जो विश्वरूप भरलेला राधा ही त्याची काया. जो विश्वरूपी भरलेला राधा ही त्याची काया. लागली नेत्र समाधी, लागली नेत्र समाधी विरघळून गेली राधा. लागली नेत्र समाधी विरघळून गेली राधा. त्या मधुरा भक्तीद्वारे कृष्णाची जडली बाधा. त्या मधुरा भक्तीद्वारे कृष्णाची जडली बाधा. ते अपूर्व मिलन झाले, ते अपूर्व मिलन झाले भक्तीनी शक्ती मिळता. ते अपूर्व मिलन झाले भक्तीनी शक्ती मिळता. अद्वैत होय स्वरूप ती मने परस्पर जुळता. अद्वैत होय स्वरूप ती मने परस्पर जुळता. अद्वैत होय स्वरूप ती मने परस्पर जुळता. काव्य आणि वाचक स्वर दिलीप चारठाणकर, परभणी.